Hello students of standard 7th. In this video we are going to continue our geography lesson number 8, how seasons occur, part 2. In the first lecture of this lesson, we have learned what is the apparent movement of the sun. We have also learned when does Dakshinayan and Uttarayan start. Uttarayan आणि Dakshinayan केव्हा सुरू होत असतात. We have also learned which factors are responsible for occurrence of season. Season म्हणजे वेगवेगळे ऋतू, हिवाळा, उन्हाळा. तर यासाठी कुठले फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल असतात? रिव्होल्यूशन ऑफ अर्थ अराउंड द सन आणि टिल्टेड ॲक्सिस. अर्थचं जे टिल्टेड ॲक्सिस आहे तर त्यामुळे सुद्धा सीझन ऑकर होत असतात. दिस वी हॅव लर्न. Plus, we have also learned what is the perihelion and aphelion position of the earth while revolving around the sun. Now in this lecture, we are going to learn how the duration of day and night changes. म्हणजे दिवस आणि रात्रीमध्ये वेळ कशी बदलत जात असते. काही वेळेस आपल्याकडे दिवस मोठा असतो, रात्र छोटी असते आणि काही वेळेस आपल्याकडे रात्र मोठी होत असते हिवाळ्यामध्ये आणि दिवस छोटा होत असतो. हे कसं होत असतं तर ते आपण या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. If you have not watched the lecture 1 video, I will advise you to watch that video first and then watch this video, that is lecture 2 video after that. So you will understand this lecture very well. म्हणजे अगोदर लेक्चर 1 चा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि नंतर लेक्चर 2 चा म्हणजे हा व्हिडिओ बघा. त्यानंतर तुम्हाला हे लेक्चर व्यवस्थित समजेल. सो वी विल स्टार्ट दिस लेक्चर फ्रॉम हियर. ओपन पेज नंबर 47. As the earth revolves around the sun, the equator receives the perpendicular rays on 2 days in a year. आता पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फिरत असते तर वर्षातून 2 वेळेस इक्वेटरचा जो भाग आहे तर तिथे परपेंडिक्युलर रेस पडत असतात. यू कॅन सी इन दिस फिगर. अशा पद्धतीने पृथ्वीचा अर्धा भाग म्हणजे उभा अर्धा भाग जो आहे असा, तर ह्या भागामध्ये प्रकाश असतो आणि ह्या भागामध्ये अंधार असतो. म्हणजे दिवस आणि रात्र पृथ्वीवर सारखी असते प्रत्येक ठिकाणी. तर इथे पण 12 तासाचा दिवस राहील आणि रात्रसुद्धा 12 तासाचीच राहील. यू कॅन सी दिस इन दिस पोझिशन. तर इथे असतं ते जेव्हा 21 मार्चला दिवस आणि रात्र पृथ्वीवर सारखीच असते या ठिकाणी इक्वेटरवर, आणि इथे सुद्धा दिवस आणि रात्र सारखीच असते कारण की अर्धा भाग प्रकाशमध्ये असतो आणि अर्धा भाग अंधारात असतो. These 2 days are 21st March and 23rd of September. On these days, both the poles are at the same distance from the sun. This is called as equinox. आणि हे 2 दिवस काय म्हणले जातात? इक्विनॉक्स. यू कॅन सी हिअर इन दिस फिगर. स्प्रिंग इक्विनॉक्स आणि सप्टेंबरमधला जो इक्विनॉक्स आहे, दिवस रात्र सारखे असण्याचा जो दिवस आहे, 12 तासाचा दिवस, 12 तासाची रात्र, हे कधी असतं? इक्विनॉक्स. इथं स्प्रिंग इक्विनॉक्स म्हणतो आपण 21 मार्चला आणि 23rd सप्टेंबरला ऑटोमनल इक्विनॉक्स. Now we have learned in these 2 position at the duration of day and night is the same. इथे इक्विनॉक्स म्हणजे रात्र आणि दिवस ही सारख्या वेळेची, म्हणजे 12 तासाचं दिवस आणि 12 तासाची रात्र इथे ह्या पोझिशनला आणि ह्या पोझिशनला. परंतु ह्या पोझिशनला दिवस आणि रात्र कसा असतो ते आपण बघू. ही जी पोझिशन आहे तर इथे खाली ह्या फिगरमध्ये झूम करून दाखवलेली आहे. तीच पोझिशन 21 जून आणि 22 डिसेंबर. नाउ व्हॉट हॅपन्स हिअर? Any of the poles, when any of the poles inclines the most towards the sun, 23 degrees and 30 minutes parallel of that hemisphere receives perpendicular rays. म्हणजे इथे काय झालेलं आहे, हा जो पोल आहे तर इकडे सूर्याकडे झुकलेला आहे, नॉर्थ पोल. त्यामुळे नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये काय असतं, इथं जास्त सूर्यप्रकाश पडत असतो. तर इथे बघू. आणि ही जी ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जी आहे तर इथे परपेंडिक्युलर रेस सनरेज पडत असतात. त्यामुळे इथलं जे दिवसाचे ड्युरेशन आहे तर इथं दिवस मोठा असतो आणि रात्र छोटी असते. त्या उलट इथे साऊथ हेमिस्फिअरमध्ये जर बघितलं आपण तर इथे दिवस छोटा असतो आणि रात्र मोठी असते. तर 21 जूनला काय असतं? नॉर्थ हेमिस्फिअर इज द बिगेस्ट डे इथे आणि स्मॉलेस्ट नाईट. आणि इथे स्मॉलेस्ट नाईट साऊथ हेमिस्फिअरमध्ये आणि इथे स्मॉलेस्ट डे आणि इथं बिगेस्ट नाईट. साऊथ हेमिस्फिअरमध्ये इथं हिवाळा आहे आणि नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये इथं उन्हाळा आहे. तर त्या उलट जर आपण बघितलं ह्या पोझिशनला 22 डिसेंबरला तर इथे परपेंडिक्युलर रेस कुठे पडत आहेत? ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनवरती. त्यामुळे इथे काय होते? सनरेज विल बी मोर ऑन द
साऊथ हेमिस्फिअरवरती जास्त सनराईज पडत असतात, त्यामुळे इथे बिगेस्ट डे इथे राहील आणि स्मॉलेस्ट नाईट. ऑन 22 डिसेंबर साऊथ हेमिस्फिअरला बिगेस्ट डे राहील आणि नॉर्थ हेमिस्फिअरला आपल्याकडे तेव्हा हिवाळा असतो, तर त्यामुळे आपल्याकडे बिगेस्ट नाईट म्हणजे सर्वात मोठी रात्र असते 22 डिसेंबरला आणि सर्वात छोटा दिवस हिवाळ्याचे दिवस असतात त्यावेळेस आपल्याकडे. तर त्यामुळे इथे आपल्याकडे हिवाळा पण असतो आणि सर्वात छोटी रात्र असते, सर्वात छोटा दिवस 22 डिसेंबर. कीप ऑल दिस डेट्स इन माइंड. Now we'll learn how the duration of day and night changes at North and South Pole. नॉर्थ आणि साऊथ पोलवरती दिवस रात्र यांचा काळ म्हणजे वेळ कसा असतो किंवा कसा बदलत असतो ते आपण बघू. तर इथे जर बघितलं आपण तर 21 मार्चला काय होतं आहे, सूर्यप्रकाश हा नॉर्थ पोल म्हणजे नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये पडायला स्टार्ट होतो आहे. म्हणजे नॉर्थ पोलवरती सुद्धा सूर्यप्रकाश पडायला स्टार्ट होतो. तर इथं नॉर्थ पोलवरती सूर्य उगवत असतो. 21 मार्चला इथे सनराईज होत आहे नॉर्थ पोलला. आता सनराईज झाल्यानंतर इथून सनराईज स्टार्ट होते, तर इथे पण कंटिन्यू नॉर्थ पोलवरती सूर्यप्रकाश पडलेला असतो आणि इथपर्यंत पूर्ण नॉर्थ पोलवरती सूर्यप्रकाश असतो. तर म्हणजे किती काळासाठी झालं हे, इट विल बी ऑफ 6 मंथ म्हणजे पूर्ण 6 महिन्यासाठी नॉर्थ पोलवरती डे झाला. तर त्यामुळे 6 महिने ॲटोमॅटिक काय होतं इथं नॉर्थ साऊथ पोलवरती नाईट होते. इथं रात्र खालच्या भागात पूर्ण अंधार असतो 6 महिन्यांसाठी. त्यामुळे साऊथ पोल विल एक्सपिरियन्स 6 मंथ्स नाईट. आणि इथून काय स्टार्ट होते, नॉर्थ पोल हा सूर्यापासून थोडासा बाजूला झुकायला स्टार्ट होते आणि साऊथ पोल काय होते सूर्याच्या दिशेने म्हणजे सूर्यप्रकाश साऊथ पोलवरती पडायला स्टार्ट होतोय. म्हणजे इथं साऊथ पोलवर काय होतं या पोझिशनला 23 सप्टेंबरच्या आसपास. तर साऊथ पोलवरती दिवस म्हणजे दिवस उगवत असतो आणि इथे दिवस उगल्यानंतर इथपर्यंत पूर्ण साऊथ पोलवरती दिवस असतो. म्हणजे साऊथ पोलवरती 6 मंथ्स डे 6 मंथ इन द साऊथ पोल. आणि त्याच्या विरुद्ध नॉर्थ पोलवरती आपण इथे बघू शकतो अंधार पडलेला आहे. तर नॉर्थ पोल 6 मंथ्स नाईट असते ह्या काळामध्ये पूर्ण साऊथ पोलवरती दिवस आणि नॉर्थ पोलवरती पूर्ण अंधार म्हणजे 6 महिन्यांसाठी तर रात्र असते नॉर्थ पोलवरती. Generally, the seasons have been decided on the basis of the duration of sunlight, equinoxes and solstices. तर अशा पद्धतीने आपण बघितलेले की सीझन्स ऑकर होण्यासाठी काय कारणीभूत असतं, सनलाईट म्हणजे कशा पद्धतीने पृथ्वीवर सूर्यप्रकाश पडत असतो त्यानुसार सीझन चेंज होत असतात. परंतु इक्वेटरचा जो भाग आहे, दिस एरिया इक्वेटरच्या भागावरती जास्त सूर्यप्रकाश कमी जास्त होण्याचं प्रमाण तितकं नसतं. म्हणजे सूर्यप्रकाश जनरली सारखाच प्रमाणात पडत असतो. तर त्यामुळे इक्वेटरच्या भागामध्ये सीझन्स हे चेंज होत नसतात. नॉर्थ आणि साऊथ हेमिस्फिअरमध्ये जसे चेंज होतात त्या पद्धतीने इक्वेटरच्या भागात चेंज होत नसतात. जनरली देर आर 2 सीझन्स, समर अँड विंटर. आपण समर अँड विंटर जास्त हे 2 सीझन आपल्याला जास्त आपण मानत असतो. तर परंतु काही भागामध्ये अजून काही सीझन्स ॲड होत असतात त्या भागातल्या स्थानिक वातावरणानुसार. द चेंजेस इन द ॲटमॉस्फिअर, व्हेपर इन द एअर, द विंड अँड द प्रेसिपिटेशन ऑल्सो इन्फ्लुएन्स द सीझन्स. कंटिन्युअस ऑकरन्स ऑफ रेन इन अ स्पेसिफिक पिरियड गिव्ह राईज टू ॲडिशनल सीझन दॅट इज कॉल्ड ॲज रेनी सीझन. आणि आपल्याकडे पण त्याच प्रकारचं रेनी सीझन एक ॲड होत असतो. अँड इन युरोप अँड नॉर्थ अमेरिका देर आर 4 सीझन्स. युरोप आणि अमेरिकेमध्ये 4 सीझन्स कसे मानले जातात, समर, ऑटम जेव्हा झाडांचे पानगळ होते त्यावेळेस, आणि विंटर आणि स्प्रिंग म्हणजे जेव्हा झाडांना परत पालवी फुटत असते. असे 4 सीझन युरोप आणि अमेरिकेमध्ये मानले जातात. नाव विल सी द इफेक्ट ऑफ सायकल ऑफ सीझन्स ऑन द लिव्हिंग वर्ल्ड. म्हणजे सीझन चेंज होत असतात तर त्याचा जीवसृष्टीवर, प्राण्यांवर किंवा बर्ड्सवर आणि प्लांट्सवर काय परिणाम होतात ते आपण बघू. इफ द अर्थ्स ॲक्सिस वुड नॉट हॅव बीन टिल्टेड. अर्थचं ॲक्सिस जे असं या पद्धतीने टिल्ट आहे तर ते टिल्टेड नसतं किंवा असं सरळ जर असतं तर काय झालं असतं की प्रत्येक भागावर इथे जर हिवाळा आहे तर त्या भागात कंटिन्यूसाठी हिवाळा असेल आणि ह्या भागात जर उन्हाळा असेल तर कंटिन्यू ह्या भागात उन्हाळाच राहिला असता किंवा सीझन्स चेंजच नसते झाले कधीच.
परंतु टिल्टेड ॲक्सिसमुळे काय होतं, सीझन चेंज होत असतात. सीझन चेंज झाल्यामुळे काय होतं, त्या प्राण्यांवर, तिथल्या त्या भागातल्या प्राण्यांवर त्याचा परिणाम होत असतो. द लिव्हिंग वर्ल्ड ऑन द अर्थ इज अफेक्टेड बाय द सायकल ऑफ सीझन्स. यू विल सी एक्झाम्पल, द रिजन बिटवीन 66 डिग्री 30 मिनिट्स अँड 90 डिग्रीज इन द बोथ हेमिस्फिअर, म्हणजे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल हा जो भाग आहे, तर इथले जे जीवसृष्टी आहे, तर इथे काय असतं, अतिशय थंड वातावरण असतं. परंतु काही वेळासाठी इथे काय होत असतं, थोडासा सूर्यप्रकाश पडत असतो. इन द अंटार्क्टिक रिजन, in Antarctic region at the southmost part of the earth, birds like penguins, fish, seal, etc. animals are found. म्हणजे साऊथ पोलो अंटार्क्टिक भागामध्ये या प्रकारचे ॲनिमल्स आपण बघू शकतो. इन द पोलर रिजन इन द नॉर्दर्न हेमिस्फिअर, म्हणजे नॉर्थ पोलवरती कुठले ॲनिमल्स असतात, रेनडियर, पोलर बिअर्स, आर्टिक फॉक्सेस एक्सेट्रा आर फाउंड, या प्रकारचे प्राणी असतात. पीपल लिव्हिंग इन दिस रिजन टू हॅव अडॅप्टेड द नॅचरल कंडिशन्स प्रिव्हेलिंग इन दॅट रिजन. आणि काही लोकसुद्धा राहत असतात नॉर्थ पोलवरती, तर तिथल्या लोकांनी सुद्धा तिथल्या वातावरणाशी जुळून घेतलेलं असतं. परंतु काय वेळेस ऑर ॲडॅप्टेशन टू द क्लायमॅटिक कंडिशन इज पॉसिबल ओनली अप टू अ सर्टन लिमिट. परंतु काय होतं की आपण काही ठराविक लिमिटमध्येच आपण ते वातावरणाशी जुळून घेऊ शकतो. जर थंडी पडली तर तिथे राहणं अशक्य असतं किंवा तिथे झाडं वगैरे काहीच उगत नसतं. That is why organisms prefer for a certain habitat during extreme cold climatic conditions. When the food supply becomes scarce, a number of birds and animals migrate temporarily. मग जेव्हा त्या भागामध्ये जास्त थंडी पडत असते किंवा खूप आपण बघितलेलं नॉर्थ आणि साऊथ पोलवरती 6-6 महिने रात्र असते, 6 महिने दिवस, म्हणजे जेव्हा हिवाळा असतो 6 महिने पूर्ण रात्र असते, तर तेव्हा त्या भागातले ॲनिमल्स आणि बर्ड्स काय होतात, दुसरीकडे मायग्रेट म्हणजे दुसरीकडे जात असतात, जिथे सूर्यप्रकाश चांगला मिळेल त्या भागात. ट्रीज अँड बिअर फ्रूट इन पर्टिक्युलर सीझन, आणि जेव्हा सूर्यप्रकाश असेल तेव्हाच तिथल्या झाडांना फळं वगैरे किंवा पानं येत असतात. देअर फॉर ॲग्रिकल्चर सीझन्स ऑल्सो डिपेंड ऑन द लोकल क्लायमॅटिक कंडिशन्स. आणि शेतीसुद्धा जसं सीझन चेंज होत असतात त्यानुसार शेती केली जाते. इन अ पोलर एरिया स्नो लाईन शिफ्ट्स नॉर्थ ऑर साऊथ अकॉर्डिंग टू द सीझन्स. आणि जे पोलर रिजनमध्ये जे असतं, तर बर्फ पडण्याचं जी वेळ असते तर ती सीझननुसार बदलत असते. दिस अफेक्ट्स मायग्रेशन ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स, आणि त्याचाच परिणाम पक्षी किंवा जे प्राणी आहेत त्या भागातले इकडून तिकडे जाण्यावरती होत असतो. नाव हिअर इज सम इन्फॉर्मेशन गिवन अबाउट द बर्ड्स विच आर मायग्रेटिंग फ्रॉम वन रिजन टू अनदर रिजन ड्यू टू सीझन्स, ड्यू टू चेंजेस इन सीझन. आर्टिक टन हा जो पक्षी आहे, तर तो आर्टिक सर्कल म्हणजे एशिया किंवा नॉर्थ एशिया, नॉर्थ युरोपमध्ये असणारा पक्षी, म्हणजे नॉर्थ पोलमध्ये असणारा पक्षी आहे. वन्स द विंटर ॲट द नॉर्थ पोल बिकम्स सिव्हिअर, नॉर्थ पोलमध्ये जेव्हा विंटर खूप जास्त कडाक्याची थंडी पडते तेव्हा दिस बर्ड ट्रॅव्हल्स टुवर्ड द साऊथ, म्हणजे साऊथ भागात, साऊथ साईडला ट्रॅव्हल करत असतो. वेन इट इज समर इन द नॉर्दर्न हेमिस्फिअर इट फ्लाईज बॅक टुवर्ड द नॉर्थ पोल, आणि परत जेव्हा नॉर्थ पोलमध्ये जेव्हा जास्त सूर्यप्रकाश पडायला लागतो परत तो नॉर्थ साईडला ट्रॅव्हल करत असतो. इट हॅज टू ट्रॅव्हल इन सर्च ऑफ फूड, म्हणजे त्याच्या खाद्यपदार्थासाठी किंवा खाण्यापिण्यासाठी त्याला इकडून तिकडे जावे लागते. त्याच पद्धतीने सायबेरियन क्रेन हा सुद्धा पक्षी, ड्यू टू सिव्हिअर विंटर अँड लॅक ऑफ फूड, क्रेन्स फ्रॉम द कोल्ड नॉर्दर्न रिजन्स विजिट टू इंडिया, म्हणजे भारतामध्ये सुद्धा काही भागामध्ये जिथं पाणी असतं, तर पैठण जायकवाडी धरण जे आहे तर तिथे सुद्धा सायबेरियन क्रेन हे पक्षी येत असतात सायबेरियामधून. जेव्हा तिकडे हिवाळा असतो तर आपल्याकडे त्यावेळेस काय असतं, थोडंसं वातावरण, म्हणजे आपल्याकडे सुद्धा हिवाळा असतो परंतु थोडंसं वातावरण गरम असतं आपल्याकडे, त्यामुळे तिथले पक्षी आपल्याकडे येत असतात. वन समर स्टार्ट्स इन इंडिया दे मायग्रेट बॅक टू द नॉर्थ, आणि परत जेव्हा आपल्याकडे समर म्हणजे नॉर्थ पोलमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात सनलाईट पडत असते तेव्हा हे पक्षी परत त्यांच्या भागात जात असतात.